हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कढी। तर इथे मी ना 1 वाटी दही घेतलेला आहे आणि ते 1 वाटी दहीमध्ये मी 3 वाट्या पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेतलंय, ज्याच्यामुळे काय होतं ना की दही एकदम ताक आपलं एकदम छान तयार होतं। अजिबात ह्याच्यात गुठळ्या वगैरे दह्याच्या राहत नाही। जर तुम्हाला मिक्सरमध्ये नसेल फिरवायचं तर तुम्ही रवीने देखील हे मिक्स करून घेऊ शकता। तर हे टोटल 4 वाट्या आहे, 1 वाटी दही आणि 3 वाटी पाणी। जर तो आपल्याला कढी घट्ट वाटली तर आपण ह्याच्यात अजून पाणी ऍड करू शकतो, पण दही जे आहे ते तुम्हाला आंबट घ्यायचं आहे। जर आंबट घेतला तरच ह्याची कढी छान होती आणि टेस्टी लागते। इथे पहा, मी एक वाटण तयार करणार आहे। तर इथे मी घेतले 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंचला पण कमी असा छोटा आल्याचा तुकडा, 4 हिरवी मिरची, तुम्ही जितकं तिखट तुम्हाला कढी आवडते त्या हिशोबाने घ्या। कोथिंबीर आपण वरून टाकणार आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता। आणि इथं मी घेतलेला आहे 3 चमचे बेसन। हे जे चमचे आहेत हे 3 चमचे मी बेसन घेतलेलं आहे। तर सगळ्यात आधी आपण मिक्सर इथे जे आहे ते आपण वाटण मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलंय, मिरची, आलं आणि लसूण। तर ह्याच्यामध्ये आता आपण ऍड करणार आहे बेसन आणि मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल ना की बेसनच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या मोडून जातील। हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। छान अशा चमच्याने दाबून अशा याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत बेसनच्या। हे पहा, इथे आता आपण जे भांडं घेतलं आहे कढीचं, ज्याच्यामध्ये आपलं ताक आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे बेसनचं मिक्सचर ऍड करायचं आहे। ते हे पहा, इथे मी आता बेसनचं मिक्सचर ह्याच्यात ऍड केलंय। आता आपण हे फेटायचं घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे रवी असेल तर रवीचा वापर करायचा आणि व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत। जर तुम्हाला असं वाटलं की बेसन जास्त झालंय किंवा मग खूप कढी घट्ट होईल तर तुम्ही या स्टेजला ह्याच्यात पाणी पण ऍड करू शकता। आता ह्या व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे, त्यानंतर आपण कढीला फोडणी द्यायची आहे। तुम्ही वाटायच्या ऐवजी मिरच्यांचे तुकडे आणि लसूण आणि आलं ठेचून देखील फोडणीला टाकून तेलात परतून देखील कढी बनवू शकता। पूर्णपणे तुमच्यावर आहे, तुम्हाला कशी आवडते तशी। हे पहा, आता बेसनचे छानपैकी गुठळ्या मोडून झालेल्या आहे। तर इथे आपण टाकायचं आहे पाव चमचा हळद। जर तुम्हाला पांढरी कढी बनवायची असेल तर तुम्हाला हळद टाकायची गरज नाही या स्टेजला। जर तुम्ही पांढरी कढी बनवणार असेल तर हळद नाही टाकली तरीही चालेल। आता आपण हे कढीला फोडणी देऊया। इथे मी पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घेतलंय, त्याच्यात टाकते 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी। जिरी आणि मोहरी तडतडली की मग आपण कढीपत्ता ऍड करणार आहे ह्याच्यामध्ये। आता आपण थोडंसं चिमूटभर हिंग टाकूया। हिंगामुळे खूप छान स्वाद येतो कढीला, त्यामुळे नक्की ऍड करा। हे पहा, जिरी मोहरी छान तडतडली, आता आपण कढीपत्ता ऍड करूया। कढीपत्ता ऍड केल्यानंतर आता आपण थोडी थोडी करून हे मिक्सचर ऍड करायचं आणि ही जी कढी आहे ही सतत ढवळायची आहे, नाहीतर ही फुटू शकते। त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि सतत ढवळायचं आहे। तर ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ऍड करणार आहे। हे पहा, कढीच्याच भांड्यामध्ये आता अर्धा ग्लास मी पाणी ऍड केलेलं आहे। आता आपण ही कंटिन्यूस ढवळायची आहे। आपल्याला मीठ ऍड करायचं नाहीये, मीठ उकळे आल्यानंतर ऍड करायचं आहे। बऱ्याच वेळा आधीच मीठ घातल्यामुळे कढी फुटते, त्यामुळे सतत ढवळत ही कढी आपण उकळी काढून घ्यायची आहे। हे पहा, आता आपल्या कढीला ना छान अशी उकळी आली, तुम्ही बघू शकता। हे पहा, बघितलं तुम्ही किती छान उकळी आलेली आहे। तर आपण सतत ढवळायची आहे ही कढी,
हे पहा, सतत ढवळल्यामुळे काय झालं ना, अजिबात कढी फुटली नाहीये, तुम्ही बघू शकता. आता आपण काय करायचं ना, गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा, मीठ टाकलेलं आहे. आता आपली कढी अजिबात फुटणार नाही. तर आपण हिला लो फ्लेमवरती छान असं 3 ते 4 मिनटं कढून द्यायचं आहे. आता जर तुम्हाला आंबट गोड तिखट अशी कढी आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात साखर ॲड करू शकता. आमच्या घरी आंबट गोड आणि तिखट कढी आवडते, तर तुम्ही हे मसाले भातासोबत, खिचडी भातासोबत ही कढी खाऊ शकता किंवा नुसती गरम गरम पिऊ शकता, खूप छान लागते. तर इथे मी 1 छोटी वाटी जी आहे ही पूर्ण 2.5 टेबलस्पून साखर आहे, ही मी ॲड करते आहे. जर तुम्हाला गोड कढी नसेल आवडत तर तुम्ही साखर नाही ॲड केली तरीही चालेल. आता ही कढी आपण 3 ते 4 मिनटं छान अशी कढून घेणार आहे, जेणेकरून साखरही विरघळेल आणि मिठाचीही छान चव लागेल. हे पहा, आता 3 ते 4 मिनटं आपली कढी छान अशी उकळलेली आहे. तर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. हे पहा, किती सुंदर रंग आहे आपल्या कढीचा आणि दिसतीये ना एकदम टेस्टी. आता आपण कढी उतरवून घ्यायची आहे आणि या कढीला वरून फोडणी द्यायची आहे. हे पहा, इथे मी कढलं ठेवलेलं आहे. ही फोडणी ऑप्शनल आहे, पण फार चविष्ट लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर आपल्याला ह्याच्यासाठी जास्त तेलाची गरज नाहीये, फक्त थोडंसं तेल, एकदम छोटा नाश्त्याचा चमचा आहे तितकं तेल आपल्याला लागणार आहे. जर तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या असतील तर त्या तुम्ही ऍड करू शकता. थोडासा हिंग टाकायचा आहे. हे पहा, आणि ह्या आहेत लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या लसूण ठेचलेला. हे पहा, ही पहा, छान असा हा लसूण मस्त असं तेलामध्ये फ्राय करायचा आहे. जास्तही याचा रंग बदलू नाही द्यायचा, गॅस बंद करायचा आहे. आणि आपल्या कढीमध्ये ही हिंग आणि लसणाची मस्त अशी फोडणी ऍड करायची आहे. हे पहा, आता आपली मस्त अशी चविष्ट आंबट गोड तिखट कढी तयार आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त यम्मी यम्मी अशी आंबट गोड तिखट कढी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही कढी पांढरी हवी असेल तर हळद नका टाकू, आणि जर गोड नसेल हवी, फक्त तिखट हवी असेल तर साखर तुम्ही स्किप करू शकता.